Good morning, dear students. Welcome to this online lecture. I am Mr. Rahul Pawar. In today's lecture, we are going to start with the first unit of our syllabus, which is Introduction to Financial Management. As discussed in the syllabus, that this particular unit, this particular chapter is a theoretical chapter, and this particular chapter is divided into two parts. Now, to this lecture, we are going to study the first part of the syllabus, that is the meaning, definition and importance of finance. आजच्या या लेक्चरमध्ये आपण आपल्या सिलेबसमधील जे पहिले युनिट आहे, ज्याचं नाव आहे इंट्रोडक्शन टू फायनान्शियल मॅनेजमेंट, हे थेरॉटिकल युनिट आपण आजपासून चालू करणार आहोत. आणि या लेक्चरमध्ये सुरुवातीला आपण फायनान्स म्हणजे काय, फायनान्सचे डेफिनेशन्स काय असतात आणि फायनान्सचं महत्त्व काय असतं हे आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. ओके, सो लेट स्टार्ट विथ दिस पर्टिक्युलर पॉईंट. First, we will start with the what is the meaning of finance. We know that every business, whether it is small business, medium sized business or large sized business, whether it is sole proprietor business, partnership business, joint Hindu family business or a company, each and every business requires certain funds for starting. कोणत्याही प्रकारचा बिझनेस असो, तो छोटा व्यवसाय असो, मध्यम व्यवसाय असो किंवा मोठा व्यवसाय असो, तो सोल प्रोप्रायटरी बिझनेस असेल, पार्टनरशिप बिझनेस असेल किंवा कंपनी असेल, कोणत्याही बिझनेस सुरू करण्यासाठी त्या बिझनेसला फायनान्स म्हणजे फंड्स म्हणजेच मनी, पैशाची आवश्यकता असते. आणि विदाऊट ॲडिक्वेट फायनान्स नो एनी बिझनेस कॅन बी स्टार्टेड, अँड विदाऊट ॲडिक्वेट फायनान्स नो एनी बिझनेस कॅन बी स्मूथली रन. आपल्याला जर आपला बिझनेस स्मूथली चालवायचा असेल, स्मूथली रन करायचा असेल, तर अवर बिझनेस नीड्स टू हॅव ॲडिक्वेट अमाऊंट ऑफ फंड्स. जर आपल्याला आपला बिझनेस स्मूथली रन करायचा असेल, स्मूथली चालवायचा असेल, तर बिझनेसमध्ये जेवढ्या फंड्सची आवश्यकता असते तेवढे फंड्स अव्हेलेबल करून देणं हे गरजेचं आहे. Okay, the funds should be made available and the funds should be made available as and when they are required. ज्या वेळेला पैशाची गरज आहे, ज्या वेळेला फायनान्सची गरज आहे आणि जेवढ्या रकमेची गरज आहे, जेवढ्या अमाऊंटची गरज आहे, तेवढी अमाऊंट अव्हेलेबल केली तरच बिझनेस स्मूथली चालू शकतो. ओके, so what is the meaning of finance? In the modern economy, finance means making a provision of adequate money at the time when it is required. Okay, when the business requires the fund and how much the funds are required. बिझनेसला ज्या वेळेला पैशाची आवश्यकता असेल, ॲट द टाईम व्हेन इट इज रिक्वायर्ड अँड हाऊ मच फंड्स आर रिक्वायर्ड, तेवढे फंड्स अवेलेबल करून देणं. मेकिंग अ प्रोव्हिजन मीन्स मेकिंग द फंड्स अवेलेबल ॲट द टाईम व्हेन इट इज रिक्वायर्ड. ज्या वेळेला जेवढ्या फंड्सची आवश्यकता आहे तेवढे फंड्स, तेवढे पैसे अवेलेबल करून देणं, त्याला फायनान्स असं म्हटलं जातं. ओके, सो फायनान्स इज द प्रोसेस विच ऑर्गनायझेस द फंड्स ऑफ द बिझनेस इन सच अ मॅनर टू अचीव द ऑब्जेक्टिव्ज ऑफ द बिझनेस. बिझनेसचे जे काय ऑब्जेक्टिव्ज आहेत ते ऑब्जेक्टिव्ह अचीव करण्यासाठी, ते ऑब्जेक्टिव्ह पूर्ण करण्यासाठी बिझनेसचे फंड्सचं ऑर्गनायझेशन करणं, बिझनेसच्या फंड्सची मांडणी करणं, अँड टू मीट इट्स ऑब्लिगेशन्स इन टाईम. बिझनेसच्या ज्या काय ऑब्लिगेशन्स असतात, ऑब्लिगेशन्स मीन्स लायबिलिटीज. ओके, त्या लायबिलिटीज टायमिंगमध्ये, वेळेमध्ये पेड करण्यासाठी फंड्स ऑर्गनाईज करणे, फंड्स गोळा करणे, याला फायनान्स असं म्हटलं जातं. त्यामुळे फायनान्समध्ये एकूण दोन गोष्टी येतात. एक म्हणजे बिझनेसचे ऑब्जेक्टिव्ह अचीव करण्यासाठी फंड्स अवेलेबल करून देणं, आणि त्याचबरोबर बिझनेसच्या ज्या काही ऑब्लिगेशन्स आहेत, लायबिलिटीज आहेत, त्या लायबिलिटीज टायमिंगमध्ये पेड करण्यासाठी फंड्स अवेलेबल करून देणं, फंड्स ऑर्गनाईज करणं. ऑर्गनाईज करणे म्हणजे गोळा करणे, कलेक्ट करणे, याला फायनान्स असं म्हटलं जातं. सो इन शॉर्ट, फायनान्स मीन्स ॲन आर्ट अँड सायन्स ऑफ मॅनेजिंग द मनी इन द बिझनेस. बिझनेसमध्ये जे काय पैसे असतात, मनी असते, त्या पैशाचं व्यवस्थापन करण्याची ही एक आर्ट आहे आणि हे सायन्स आहे, त्याला फायनान्स असं म्हटलं जातं. नाव वी विल सी सम ऑफ द डेफिनेशन्स ऑफ फायनान्स. ओके, फायनान्सचं मिनिंग पाहिल्यानंतर फायनान्स ह्या शब्दाच्या आपण काही डेफिनेशन्स पाहूया. द फर्स्ट डेफिनेशन इज गिव्हन बाय पॉल हेसिंग्स.
According to him, finance is the management of monetary affairs of the company. एखादी कंपनी आहे, त्या कंपनीचे जे काही मॉनेटरी अफेअर्स आहेत, आर्थिक व्यवहार आहेत, त्या आर्थिक व्यवहारांचं मॅनेजमेंट करणं, व्यवस्थापन करणं, याला फायनान्स असं म्हटलं जातं. ओके, पुन्हा एकदा डेफिनेशन बघा काय सांगते. फायनान्स म्हणजे काय, तर फायनान्स इज द मॅनेजमेंट ऑफ, कशाचे व्यवस्थापन, तर मॉनेटरी अफेअर्स ऑफ द कंपनी. कंपनीचे जे काही मॉनिटरी अफेअर्स आहेत, आर्थिक घडामोडी आहेत, त्याचं व्यवस्थापन करणं, आर्थिक गोष्टींचं व्यवस्थापन करणं, त्याला फायनान्स असं म्हटलं जातं. ओके, दिस इज फर्स्ट डेफिनेशन गिवन बाय पॉल हेसिंग्स. आफ्टर दॅट द सेकंड डेफिनेशन ऑफ फायनान्स इज गिवन बाय केनेथ अँड रोनाल्ड. ओके, अकॉर्डिंग टू देम फायनान्सिंग इज द प्रोसेस. त्यांच्यानुसार फायनान्सिंग हे काय आहे, तर फायनान्सिंग ही एक प्रक्रिया आहे, प्रोसेस आहे. कशाची प्रोसेस, प्रोसेस ऑफ ऑर्गनायझिंग द फ्लो ऑफ फंड्स. बिझनेसमध्ये जे काय फंड्सचा फ्लो होतो, इनफ्लो असेल, बिझनेसमध्ये पैसे आले की आपण त्याला इनफ्लो म्हणतो, बिझनेसमधून पैसे बाहेर गेले की आपण त्याला आउटफ्लो म्हणतो. हा जो काय फंड्सचा फ्लो आहे, त्या फ्लोचं ऑर्गनायझिंग करणं कशा पद्धतीनं, सो दॅट बिझनेस कॅन कॅरी आउट और फुलफिल इट्स ऑब्जेक्टिव्ह इन ॲन इफिशियंट मॅनर. बिझनेसचे, कोणत्याही बिझनेसचे जे काही ऑब्जेक्टिव्ज असतात, ते ऑब्जेक्टिव्ह फुलफिल करण्यासाठी, पूर्ण करण्यासाठी त्या पैशाचं प्रॉपर मॅनेजमेंट करणं, ऑर्गनायझेशन करणं, आणि त्याचबरोबर काय, अँड टू मीट द लायबिलिटीज ॲज दे फॉल ड्यू. बिझनेसच्या ज्या काही लायबिलिटीज असतात, त्या ज्या वेळेला ड्यू आहेत, देणं आहे, त्या देण्यासाठी बिझनेसच्या फंड्सचं ऑर्गनायझिंग करणं, बिझनेसच्या फंड्सचे अरेंजमेंट करणं, त्याला फायनान्सिंग असं म्हटलं जातं. कशासाठी, तर सो दॅट अ बिझनेस कॅन फुलफिल इट्स ऑब्जेक्टिव्ह इन इफिशियंट मॅनर. बिझनेसचे ऑब्जेक्टिव्ह अचीव करण्यासाठी आणि त्याचबरोबर लायबिलिटीज वेळेमध्ये पेड करण्यासाठी आपल्या बिझनेसचे जे फंड्स आहेत, त्या फंड्सचं ऑर्गनायझिंग करणं, फंड्स गोळा करणं, याला फायनान्सिंग असं म्हटलं जातं. दिस इज द सेकंड डेफिनेशन गिवन बाय केनेथ अँड रोनाल्ड. नाव द थर्ड डेफिनेशन. थर्ड डेफिनेशन ऑफ फायनान्स इज गिवन बाय गुटमन. अकॉर्डिंग टू हिम, व्हॉट इज फायनान्स, ही हॅज गिवन द डेफिनेशन ऑफ बिझनेस फायनान्स. आपण आत्तापर्यंत फायनान्सची डेफिनेशन पाहिली, फायनान्सिंग म्हणजे काय पाहिलं. आता बिझनेस फायनान्स म्हणजे काय, तर एखाद्या बिझनेसमध्ये जो काय फायनान्स लागतो, बिझनेस फायनान्स म्हणजे काय, तर बिझनेस फायनान्स इज द ॲक्टिव्हिटी. ही कशाशी रिलेटेड ॲक्टिव्हिटी आहे, ॲक्टिव्हिटी कन्सर्न्ड विथ प्लॅनिंग करणं, कंट्रोलिंग नियंत्रण ठेवणं, अँड ॲडमिनिस्ट्रिंग म्हणजे लक्ष ठेवणं, द फंड्स युज्ड इन द बिझनेस. आपल्या बिझनेसमध्ये जे फंड्स, जे पैसे वापरले जातात, त्या पैशाशी संदर्भात प्लॅनिंग करणं, त्यावरती नियंत्रण ठेवणं आणि त्याच्यावरती लक्ष ठेवणं, ॲडमिनिस्ट्रेशन करणं. कशाबद्दलचं, तर बिझनेसमध्ये जे फंड्स वापरले जातात त्याचं प्लॅनिंग, त्याचं कंट्रोलिंग आणि ॲडमिनिस्ट्रिंग करणं, याला बिझनेस फायनान्स असं म्हटलं जातं. सो बिझनेस फायनान्स इज द ॲक्टिव्हिटी. बिझनेस फायनान्स ही एक अशी ॲक्टिव्हिटी आहे विच इज कन्सर्न्ड विथ प्लॅनिंग म्हणजे नियोजन करणं, कंट्रोलिंग म्हणजे नियंत्रण ठेवणं, अँड ॲडमिनिस्टर करणं, त्याच्यावरती पाठपुरावा करणं ऑफ द फंड्स युज्ड इन द बिझनेस. बिझनेसमध्ये जे काही पैसे वापरले जातात, फंड्स वापरले जातात, त्याचं प्लॅनिंग, कंट्रोलिंग आणि ॲडमिनिस्ट्रेटिंग करणं, याला बिझनेस फायनान्स असं म्हटलं जातं. दीज आर द सम ऑफ द डेफिनेशन्स ऑफ बिझनेस फायनान्स. After that, the next point that we are going to study is what is the importance of finance for a businessman. Okay, we know that there are different types of businesses. Some businesses are small scale businesses, some businesses are medium scale businesses, and some businesses are large businesses. Some businesses are sole proprietary, some businesses are partnership, some businesses are company. There are various types of businesses, but for every business requires funds. Every business requires finance. बिझनेस कोणताही असो, तो सोल प्रोप्रायटरी असो, पार्टनरशिप असो, कंपनी असो, तो छोटा व्यवसाय असो, मोठा व्यवसाय असो, प्रत्येक बिझनेसला फायनान्स म्हणजेच फंड्सची आवश्यकता असते. ओके, विदाउट फंड्स नो एनी बिझनेस कॅन बी स्टार्टेड. पैशाशिवाय, फायनान्सशिवाय, मनीशिवाय कोणताही व्यवसाय चालू करता येत नाही.
Finance is required for starting of the business as well as finance is also required for smooth running of the business activities. बिझनेस सुरू करण्यासाठी फायनान्स लागतो, पैसे लागतात, पण त्याचबरोबर बिझनेस स्मूथली चालवण्यासाठी बिझनेसच्या ज्या काही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या स्मूथली रन करण्यासाठी प्रत्येक बिझनेसला फायनान्सची म्हणजेच पैशाची आवश्यकता असते. सो फायनान्सचं महत्त्व काय, पैशाचं महत्त्व काय ते आपण या पॉईंटमध्ये पाहणार आहोत. मनी दॅट इज फायनान्स इज सेड टू बी द लाईफ ब्लड ऑफ एव्हरी बिझनेस. कोणताही बिझनेस असेल त्या बिझनेसमध्ये जो काय फायनान्स म्हणजे पैसे वापरले जातात त्या पैशाला त्या बिझनेसचं लाईफ ब्लड, जसं आपल्या ह्युमन बॉडीमध्ये ब्लड असतं त्याचप्रमाणे जेवढं आपल्या शरीरासाठी आपल्या बॉडीसाठी ब्लड इम्पॉर्टंट आहे त्याचप्रमाणे प्रत्येक बिझनेससाठी फायनान्स म्हणजेच मनी हे ब्लड असल्यासारखं मानलं जातं. इट इज सेड दॅट द फायनान्स दॅट इज मनी इज द लाईफ ब्लड ऑफ एव्हरी बिझनेस. ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीच्या शरीरामध्ये ब्लड म्हणजे रक्ताची गरज असते तेवढंच महत्त्व हे बिझनेसमध्ये फायनान्ससाठी आहे. अँड ॲज डिस्कस्ड अर्लियर दॅट the finance is required for starting the business as well as it is required for smooth running of business. Finance is required for expansion of business. Finance is required for modernization of business. Finance is required for mechanization of business. It means for doing different activities of the business, right from starting of business to expansion to modernization to mechanization. For doing each and every activity related to business, every business requires finance. बिझनेसची कोणतीही गोष्ट असेल, बिझनेस सुरू करणं असेल, बिझनेसचं एक्सपान्शन असेल, बिझनेसचं मॉडर्नायझेशन करण्याचं काम असेल किंवा बिझनेसचं मेकॅनायझेशन करण्याचं काम असेल, ह्या प्रत्येक गोष्टीसाठी फायनान्सची आवश्यकता असते. And without adequate finance, no any business can be started and no any business can be run smoothly. फायनान्स शिवाय, पैशाशिवाय कोणताही व्यवसाय स्मूथली चालवता येत नाही. मग हा जो फायनान्स आहे आणि फायनान्स शुड बी ॲडिक्वेट. ओके, ॲज पर द रिक्वायरमेंट. बिझनेसमध्ये जेवढ्या फायनान्सची आवश्यकता आहे, जेवढ्या फंड्सची आवश्यकता आहे तेवढा फायनान्स हा उपलब्ध करून दिला पाहिजे. फायनान्स in the business is treated like an oil to the wheel. जसं आपण आपल्या शरीरामध्ये ब्लड आवश्यक आहे त्याचप्रमाणे एखादे मशीन असेल, एखादं व्हील असेल म्हणजे चाक असेल, ते चाक स्मूथली चालवण्यासाठी ऑइलची गरज असते. सिमिलरली फॉर रनिंग द बिझनेस इन अ स्मूथ मॅनर द बिझनेस रिक्वायर्स ॲडिक्वेट फायनान्स. जर आपल्याला बिझनेस स्मूथली चालवायचा असेल तर बिझनेसमध्ये ॲडिक्वेट पुरेशा प्रमाणामध्ये फायनान्स असण्याची गरज आहे. विदाउट ॲडिक्वेट अँड टाईमली फायनान्स नो एनी बिझनेस कॅन वर्क विथ द फुल कपॅसिटी. बिझनेसमध्ये जेवढा फायनान्स आवश्यक आहे तेवढा जर अवेलेबल नसेल, इफ द फायनान्स इज नॉट मेड अवेलेबल ॲज पर द रिक्वायरमेंट, देन द बिझनेस कॅनॉट वर्क विथ फुल इफिशियन्सी, फुल कपॅसिटी. बिझनेसमध्ये आवश्यक असणारे फंड्सच उपलब्ध करून दिले नाहीत तर बिझनेस फुल कपॅसिटीनं चालू शकत नाही. ओके, फायनान्स इज रिक्वायर्ड. द इम्पॉर्टन्स ऑफ फायनान्स कॅन बी एक्सप्लेन्ड विथ द हेल्प ऑफ फॉलोइंग पॉईंट्स. मग फायनान्स किती महत्त्वाचं आहे हे आपण ह्या काही पॉईंट्सवरून एक्सप्लेन करू शकतो. बेसिकली देर आर 5 पॉईंट्स विच एक्सप्लेन्स द इम्पॉर्टन्स ऑफ फायनान्स. फायनान्स किती महत्त्वाचं आहे हे आपण 5 पॉईंटच्या आधारे एक्सप्लेन करू शकतो. द फर्स्ट पॉईंट इज finance is required for starting of business. We know that there are different types of businesses like sole proprietary business, partnership business, joint venture, joint Hindu family business, company, etc. etc. And for starting every type of business, for starting any type of a business requires finance. कोणताही व्यवसाय असो, तो सोल प्रोप्रायटरी बिझनेस असेल, पार्टनरशिप बिझनेस असेल, हिंदू अनडिवायडेड फॅमिली बिझनेस असेल किंवा कंपनी असेल, कोणताही बिझनेस चालू करण्यासाठी प्रत्येक बिझनेसला फायनान्सची आवश्यकता असते. नो एनी बिझनेस कॅन बी स्टार्टेड विदाऊट मनी. कोणताही व्यवसाय सुरू करायचा असेल पैशाशिवाय तो आपण चालू करू शकत नाही. इट इज बिकॉज फायनान्स इज द बेसिक नीड ऑफ एव्हरी बिझनेस. ओके, ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीसाठी आपण म्हणतो फूड, क्लोदिंग अँड शेल्टर, अन्न, वस्त्र, निवारा या बेसिक आपल्या गरजा आहेत, मूलभूत गरजा आहेत.
त्याशिवाय एखादा व्यक्ती जगू शकत नाही. त्याचप्रमाणे बिझनेससाठी फॉर एनी बिझनेस द फायनान्स दॅट इज मनी इज द बेसिक नीड ऑफ एव्हरी बिझनेस. कोणताही व्यवसाय असो, तो कंपनी असो, पार्टनरशिप असो, जॉईंट व्हेंचर असो, सोल प्रोप्रायटरी असो किंवा जॉईंट हिंदू फॅमिली बिझनेस असो, प्रत्येक व्यवसायासाठी फायनान्स ही एक बेसिक गरज मानली जाते. त्यामुळं फायनान्स किती महत्त्वाचं आहे. विदाऊट फायनान्स नो एनी बिझनेस कॅन बी स्टार्टेड. फायनान्स इज रिक्वायर्ड फॉर स्टार्टिंग एव्हरी टाईप ऑफ अ बिझनेस. दिस इज फर्स्ट पॉईंट. After that, the second point is finance is required for smooth running of business activities. बिझनेसच्या ज्या काही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या स्मूथली चालवण्यासाठी आवश्यक तेवढा फायनान्स हा उपलब्ध असलाच पाहिजे. ॲडिक्वेट फायनान्स इज रिक्वायर्ड फॉर स्मूथ रनिंग ऑफ बिझनेस ॲक्टिव्हिटीज. बिझनेसमध्ये ज्या काही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होतात त्या ॲक्टिव्हिटीज स्मूथली चालण्यासाठी पुरेशा फायनान्सची ॲडिक्वेट फायनान्सची आवश्यकता असते. फायनान्स इन द बिझनेस इज इम्पॉर्टंट लाईक अ ब्लड इन अ ह्युमन बॉडी ऑर ऑइल टू द मशीन. ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीच्या शरीरामध्ये ब्लडची आवश्यकता असते, ह्युमन बॉडीमध्ये ब्लडची आवश्यकता असते, रक्ताची आवश्यकता असते, गरजेचं असतं, त्याचप्रमाणे एखाद्या बिझनेसमध्ये फंड्सची देखील आवश्यकता असते. ज्याप्रमाणे एखादा व्यक्ती ब्लडशिवाय तो जगू शकत नाही, सेम त्याप्रमाणे बिझनेसमध्ये जेवढे फंड्स अवेलेबल पाहिजेत त्यावेळे अवेलेबल नसतील तर तोही बिझनेस सर्वाईव्ह करू शकत नाही. फायनान्स दॅट इज मनी इज रिक्वायर्ड ॲट डिफरंट डिपार्टमेंट्स ॲट डिफरंट लेवल्स. बिझनेसमध्ये जे काही वेगवेगळे डिपार्टमेंट्स असतात, फॉर एक्झाम्पल परचेस डिपार्टमेंट, सेल्स डिपार्टमेंट, मार्केटिंग डिपार्टमेंट, प्रोडक्शन डिपार्टमेंट, स्टोअर्स डिपार्टमेंट, देर आर डिफरंट डिपार्टमेंट्स इन द बिझनेस अँड फायनान्स इज रिक्वायर्ड इन ऑल दीज डिपार्टमेंट्स. फायनान्सची आवश्यकता, पैशाची आवश्यकता या सर्व डिपार्टमेंट्समध्ये असते आणि हे सर्व डिपार्टमेंट्स एकमेकाशी डिपेंड असतात. ओके, आणि हे सर्व डिपार्टमेंट जर आपल्याला स्मूथली रन करायचे असतील, ओके, ऑल द डिपार्टमेंट्स इन द बिझनेस आर इंटरकनेक्टेड विथ इच अदर अँड फॉर स्मूथ रनिंग ऑफ ऑल दीज डिपार्टमेंट्स वी नीड टू प्रोव्हाइड ॲडिक्वेट फायनान्स टू ऑल द डिपार्टमेंट्स ॲज पर देअर रिक्वायरमेंट. जर आपल्याला बिझनेसमधील हे सर्व डिपार्टमेंट स्मूथली चालवायचे असतील तर त्या सर्व डिपार्टमेंट्सला आवश्यक तेवढे फंड्स, आवश्यक तेवढा फायनान्स आपण पुरवला पाहिजे. द स्मूथ रनिंग ऑफ ऑल बिझनेस ॲक्टिव्हिटीज डिपेंड अपॉन द अवेलेबिलिटी ऑफ ॲडिक्वेट फायनान्स ॲट द टाईम इट इज रिक्वायर्ड. ज्या वेळेला जेवढा फायनान्स अवेलेबल पाहिजे तेवढा जर आपण अवेलेबल केला तरच आपल्या बिझनेसच्या ॲक्टिव्हिटीज स्मूथली चालू शकतात, नाहीतर बिझनेस हा स्मूथली चालणार नाही. हे फायनान्सचं इम्पॉर्टन्स आहे, महत्त्व आहे. दिस इज सेकंड पॉईंट. नाव द थर्ड पॉईंट इज फायनान्स इज यूजफुल इन द डिसिजन मेकिंग. Whenever we have to take any decision relating to business, at that time we have to consider the financial aspect, monetary aspect. बिझनेसमध्ये आपल्याला कोणताही निर्णय महत्त्वाचा घेत असताना त्या घेताना आपल्याला त्याचा परिणाम फायनान्सवरती काय होईल, फंड्सवरती काय होईल हा आपल्याला विचार करावा लागतो. ओके, मग बिझनेस रन करत असताना इन अ मार्केट नंबर ऑफ इन्व्हेस्टमेंट अल्टरनेटिव्ज आर अवेलेबल. ओके, बिझनेसमध्ये टेक अ व्हेरी सिम्पल एक्झाम्पल. सपोज अवर बिझनेस वॉन्ट्स टू परचेस एनी पर्टिक्युलर asset, then number of models, number of machineries, number of options, number of alternatives are available in the market. समजा आपल्याला एखादी मशीन खरेदी करायची असेल, जसं आपण आपल्यासाठी समजा मोबाईल खरेदी करायचं म्हटलं तर मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचे मोबाईल्स अवेलेबल असतात. त्या सर्व मोबाईल्सपैकी आपल्याला एकच मोबाईल घ्यायचा असतो. मग आपण जे ऑप्शन्स आहेत त्या सर्व ऑप्शनचं आपण इव्हॅल्युएशन करतो आणि नंतरच एक ऑप्शन निवडतो. सेम त्याप्रमाणे मार्केटमध्ये एखाद्या बिझनेससाठी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी, गुंतवणूक करण्यासाठी नंबर ऑफ अल्टरनेटिव्ज आर अवेलेबल अँड आउट ऑफ दीज अल्टरनेटिव्ज द बिझनेसमन हॅज टू सिलेक्ट द बेस्ट अल्टरनेटिव्ह. ओके, आणि बेस्ट अल्टरनेटिव्ह, सर्वात चांगला अल्टरनेटिव्ह का शोधावा लागतो, कारण की इफ द फंड्स आर टू बी युज्ड मोर प्रॉफिटेबली. जर एखाद्या बिझनेसला स्वतःकडील असणारे फंड्स जास्त प्रॉफिटेबली, जास्त फायदेशीर पद्धतीनं गुंतवायचे असतील तर जे काय
ऑप्शन्स आहेत मार्केटमध्ये, जे काही आपल्याला अल्टरनेटिव्ज आहेत गुंतवणुकीचे, इन्व्हेस्टमेंटचे, त्यापैकी आपल्याला बेस्ट अल्टरनेटिव्ह निवडावा लागतो. द फायनान्शियल ॲडमिनिस्ट्रेशन डील्स विथ द ॲनालिसिस ऑफ ऑल द फॅक्ट्स अँड फिगर्स विच आर युजफुल फॉर इव्हॅल्युएटिंग द प्रॉफिटेबिलिटी ऑफ एव्हरी अल्टरनेटिव्ह अँड सिलेक्टिंग द बेटर अल्टरनेटिव्ह. मगाशी सांगितल्याप्रमाणे मार्केटमध्ये वेगवेगळे अल्टरनेटिव्स अवेलेबल आहेत. नंबर ऑफ ऑप्शन्स आर अवेलेबल अँड वी हॅव टू मेक ॲनालिसिस ऑफ द फॅक्ट्स अँड फिगर्स ऑफ ऑल दीज अल्टरनेटिव्ज. हे जे काही प्रत्येक अल्टरनेटिव्ज अवेलेबल असतात, ह्या प्रत्येक अल्टरनेटिव्हचे फॅक्ट्स काय आहेत, फिगर्स काय आहेत, याचा आपल्याला अभ्यास करावा लागतो, त्याचं ॲनालिसिस करावं लागतं आणि त्यामधून आपल्याला बेटर अल्टरनेटिव्ह शोधून काढावं लागतं विच इज मोर प्रॉफिटेबल टू द बिझनेस. ओके, आणि हे सर्व करत असताना त्याचा फायनान्शियल आपल्याला बेनिफिट किती होतो आहे हे पाहूनच द डिसिजन इज टेकन रिगार्डिंग द इन्व्हेस्टमेंट. ओके, प्रत्येक इन्व्हेस्टमेंट डिसिजन घेत असताना त्याच्यामुळं बिझनेसला फायनान्शियल बेनिफिट किती होतो याचा विचार करूनच डिसिजन हा घेतला जातो. दिस इज थर्ड पॉईंट. नाव द फोर्थ पॉईंट इज कोऑर्डिनेशन ऑफ व्हेरियस फंक्शनल ॲक्टिव्हिटीज. ओके, मगाशी आपण डिस्कस केल्याप्रमाणे कोणत्याही बिझनेसमध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट्स असतात. इन एव्हरी बिझनेस देर आर डिफरंट डिपार्टमेंट्स लाईक परचेस डिपार्टमेंट, सेल्स डिपार्टमेंट, मार्केटिंग डिपार्टमेंट, रिसर्च डिपार्टमेंट, ह्युमन रिसोर्स डिपार्टमेंट, फायनान्स डिपार्टमेंट, एक्सेट्रा एक्सेट्रा. नंबर ऑफ डिपार्टमेंट्स आर देअर इन एव्हरी बिझनेस अँड ऑल दीज डिपार्टमेंट्स आर इंटरकनेक्टेड विथ इच अदर. हे जे सर्व डिपार्टमेंट्स असतात ही एकमेकांशी जोडलेली असतात आणि ह्या सर्व डिपार्टमेंट्समध्ये जे काही कामं होतात ती एकमेकांवरती डिपेंड असतात, अवलंबून असतात. म्हणून आपण त्याला इंटरकनेक्टेड, एकमेकांवरती ते अवलंबून असतात. आणि एका डिपार्टमेंटमध्ये जरी समजा काम झालं नाही तरी त्यामुळं बाकीचे सर्व डिपार्टमेंट्सवरती परिणाम होऊ शकतो. आणि म्हणून सर्व डिपार्टमेंट जर आपल्याला स्मूथली चालवायचे असतील, जर सर्व डिपार्टमेंट स्मूथली चालले तरच आपण बिझनेसचे जे काही ऑब्जेक्टिव्ज आहेत ते ऑब्जेक्टिव्ज आपण पूर्ण करू शकतो. बरोबर. जर काही डिपार्टमेंट व्यवस्थित चालू आहेत, काही डिपार्टमेंट व्यवस्थित चालू नसतील तर मात्र बिझनेस ॲज अ होलचा विचार केला तर आपण बिझनेसचे जे काही ऑब्जेक्टिव्ज आहेत ते आपल्याला पूर्ण करता येणार नाहीत. फॉर फुलफिलिंग द ऑब्जेक्टिव्ज ऑफ द बिझनेस द डिफरंट डिपार्टमेंट्स हॅव टू वर्क इक्वली. ओके, काय सांगितलं बघा, सफिशियंट फंड्स should be provided for proper coordination between the different departments like purchase department, stores department, production department, marketing department, etc. ओके, हे सर्व डिपार्टमेंट्स एकमेकाशी कनेक्टेड असल्यामुळं हे डिपार्टमेंट स्मूथली चालण्यासाठी ॲडिक्वेट फंड्स नीड्स टू बी प्रोव्हाइडेड. टू अचीव द ऑब्जेक्टिव्ज ऑफ द बिझनेस द फायनान्शियल प्लॅनिंग नीड्स टू बी इफेक्टिव्ह. जर आपल्याला बिझनेसचे जे काही ऑब्जेक्टिव्ज आहेत, बिझनेसचे जे काही उद्देश आहे तो जर पूर्ण करायचा असेल तर आपण फायनान्शियल प्लॅनिंग, जे आर्थिक गोष्टी बाबींचं प्लॅनिंग आहे ते एकदम इफेक्टिवली करणं गरजेचं आहे. विदाऊट इफेक्टिव्ह प्लॅनिंग द बिझनेस कॅनॉट मेक द एक्सपेक्टेड प्रोग्रेस. आपण जर आर्थिक बाबींचं प्लॅनिंग व्यवस्थित केलं नाही तर आपण जो काय आपलं टार्गेट आहे, जो काय प्रोग्रेस आहे, जो काय आपलं प्लॅनिंग एक्सपेक्टेड प्रोग्रेस आहे, अपेक्षित आपल्याला जो काय इम्प्रूव्हमेंट करायची आहे, प्रोग्रेस करायचं आहे, तो आपण अचीव करू शकत नाही. द फायनान्शियल ॲडमिनिस्ट्रेशन इन द बिझनेस कंट्रोल्स अँड कोऑर्डिनेट्स ऑल द ॲक्टिव्हिटीज अँड डिपार्टमेंट्स ऑफ ऑर्गनायझेशन. ओके, सर्व डिपार्टमेंट जे आहेत, ज्या सर्व बिझनेसमधील ॲक्टिव्हिटीज आहेत या सर्वांची वरती कंट्रोल ठेवणं आणि त्या सर्वांमध्ये कोऑर्डिनेशन करण्यासाठी बिझनेसमध्ये फायनान्शियल ॲडमिनिस्ट्रेशनची आवश्यकता असते. आणि तर फायनान्शियल ॲडमिनिस्ट्रेशन प्रॉपर असेल तरच द डिफरंट डिपार्टमेंट्स इन द बिझनेस, द डिफरंट ॲक्टिव्हिटीज ऑफ गोईंग ऑन इन द बिझनेस कॅन वर्क इन अ स्मूथ मॅनर. ओके, फायनान्शियल ॲडमिनिस्ट्रेशन जर व्यवस्थित असेल, आर्थिक बाबतीमध्ये जर आपण ॲडमिनिस्ट्रेशन व्यवस्थित करत असू तरच बिझनेसमधील सर्व डिपार्टमेंट, सर्व ॲक्टिव्हिटीज या स्मूथली चालू शकतात. दिस इज इम्पॉर्टन्स ऑफ फायनान्स. नाव द लास्ट पॉईंट, that is measurement of performance. Okay, we know that each and every business, whether it is sole proprietary or partnership, each and every business is started with an intention of earning maximum profit.
कोणताही बिझनेस असेल तो बिझनेस जास्तीत जास्त प्रॉफिट मिळवण्यासाठी चालू केलेला असतो. मग तो पार्टनरशिप बिझनेस असेल, सोल प्रोप्रायटरी असेल किंवा कंपनी असेल, सर्व बिझनेस प्रॉफिट मिळवण्यासाठी चालू केले जातात. मग वर्षभर बिझनेस करून आपल्याला किती प्रॉफिट झाला हे फाइंड आउट करण्यासाठी फॉर नोईंग द अमाऊंट ऑफ प्रॉफिट अर्न एव्हरी बिझनेसमन प्रिपेअर्स अ प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. And to know the financial position of the business, a businessman prepares a balance sheet. Okay, the performance of the business is measured by knowing the profitability position and financial position. एखाद्या बिझनेसचा परफॉर्मन्स कसा आहे हे त्या बिझनेसच्या प्रॉफिटेबिलिटी पोझिशन आणि फायनान्शियल पोझिशनवरून ठरतं. द परफॉर्मन्स ऑफ द बिझनेस इज ऑल्सो मेजर्ड बाय द फायनान्शियल डिसिजन्स टेकन बाय द बिझनेस. एखाद्या बिझनेसचा परफॉर्मन्स, एखादा बिझनेसचा परफॉर्मन्स कसा आहे हे जेवढं प्रॉफिटेबिलिटी आणि फायनान्शियल पोझिशनवरून ठरतं, त्याचप्रमाणे त्या बिझनेसचे फायनान्शियल डिसिजन्स कसे आहेत याच्यावरून सुद्धा त्या बिझनेसचा परफॉर्मन्स ठरतो. हे डिसिजन घेत असताना द रिस्क अँड प्रॉफिटेबिलिटी आर द टू इसेन्शियल इन्ग्रेडियंट्स ऑफ एव्हरी डिसिजन. कोणताही निर्णय घेत असताना त्या डिसिजनमध्ये रिस्क फॅक्टर किती आहे आणि सेकंडली प्रॉफिट त्यातून किती होणार आहे, ह्या दोन गोष्टींचा आपल्याला विचार करावा लागतो. पहिला आहे तो म्हणजे रिस्क किती आणि दुसरा म्हणजे त्यातून मिळणारा प्रॉफिट किती. या दोन्हींचा विचार करूनच डिसिजन हा घेतला जातो. अँड अ प्रॉपर सप्लाय ऑफ फंड्स इज नेसेसरी फॉर मेंटेनिंग द बॅलन्स बिटवीन द रिस्क अँड प्रॉफिटेबिलिटी. जर आपल्याला ह्या दोन्हीही ज्या फॅक्टर्स आहेत, एक रिस्क फॅक्टर आणि दुसरा प्रॉफिटेबिलिटी फॅक्टर, यामध्ये जर आपल्याला प्रॉपर बॅलन्स ठेवायचा असेल, कारण जर आपण जादा रिस्क घेतली तर कदाचित प्रॉफिट जादा होईल, रिस्क कमी घेतली तर प्रॉफिट कमी होतो. म्हणून त्यामध्ये चांगला प्रॉफिट मिळवण्यासाठी फॉर अर्निंग ॲडिक्वेट प्रॉफिट वी हॅव टू मेंटेन अ बॅलन्स बिटवीन रिस्क अँड प्रॉफिटेबिलिटी. ह्या दोन्हीमध्ये आपल्याला बॅलन्स मेंटेन करावा लागतो आणि हा बॅलन्स मेंटेन करण्यासाठीच अ प्रॉपर सप्लाय ऑफ फंड्स इज नेसेसरी. ह्या दोन्हीमध्ये जो काय बॅलन्स मेंटेन करण्यासाठी आपल्याला आवश्यक तेवढा फंड्स हा प्रोव्हाइड करावा लागतो, तरच आपण ह्या दोन्हीमध्ये रिस्क फॅक्टर आणि प्रॉफिटेबिलिटी ह्या दोन्हीमध्ये आपल्याला बॅलन्स मेंटेन करता येतो. त्यासाठी ॲडिक्वेट फायनान्स शुड बी प्रोव्हाइडेड. Okay, so this is importance of finance. In today's lecture we started with the concept of finance. First we studied the meaning of finance. After that we studied the three definitions of finance, and after that we have seen the importance of finance, in which we have studied the 5 points. First is starting of business. Finance is required for starting of business. Second, finance is required for smooth running of business. Then it is useful in the decision making. Then it is required for coordination of various activities of the business, and it is also required for measuring the performance of the business. So this is the importance of finance. That's it for today's lecture. Thank you very much.